हॅलो फ्रेंड्स, छायाज किचनमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत आहे। आजच्या कुकिंग ब्लॉगमध्ये मी आळूच्या पानांची भाजी बनवणार आहे। आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा। आवडल्यास लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राइब करायला विसरू नका। चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया। आळूच्या पानाची भाजी करण्यासाठी येथे मी आळूची 6 पानं घेतली आहेत। पानं स्वच्छ धुवून घेतली आहेत। आळूच्या पानाचे देठ आणि शीर ही चाकूने कट करून घेऊया। सर्व आळूच्या पानाची देठे आता आपण इथे कट करून घेतले आहेत। आता वडीसाठी लागणारे बॅटर तयार करून घेऊया। येथे मी 1 वाटी बेसन पीठ घेतले आहे। आता यामध्ये 1 चमचा ठेचा घालून घेऊ। 1 चमचा जिरे, चवीनुसार मीठ, अर्धा चमचा हळद आणि 1 चमचा गरम मसाला। गरम मसाला किंवा लाल मिरची पावडर तुम्ही तुमच्या आवडीनुसार इथं पावडर मसाले घालून घेऊ शकता। यामध्ये मी 1 चमचा धने पावडर घालून घेत आहे आणि बारीक कट करून घेतलेली कोथिंबीर। आता हे सर्व छान मिक्स करून घेऊया आणि यामध्ये थोडं थोडं पाणी घालून याचं बॅटर तयार करून घेऊ। बघू शकता इथे आपलं आळूच्या वडीसाठी लागणारं बॅटर तयार आहे। येथे मी आळूचं पान घेतलं आहे। आता याला आपण तयार करून घेतलेले बेसन पिठाचे बॅटर लावून घेऊया। सर्व बाजूने हे बॅटर छान एकसारखं लावून घेऊ। आळूच्या पानाला सर्व बाजूने एकसारखं बॅटर लावून घेतलं आहे। आता यावर दुसरं आळूचं पान ठेवून देऊया आणि यावर पण आपण बॅटर लावून घेऊ। दुसऱ्या पानावर पण आपण सर्व बाजूने एकसारखं बॅटर लावून घेतलं आहे। आता साइडने याला आपण फोल्ड करून घेऊ आणि त्यावर पण बॅटर लावून घेऊया आणि वरच्या बाजूला पण फोल्ड करून घेऊ आणि त्यावर बॅटर लावून घेऊ। आता याचा आपण रोल तयार करून घेऊया। बघू शकता येथे मी 3 रोल तयार करून घेतले आहेत। 2-2 पानाचे 1-1 रोल तयार करून घेतलेला आहे। आपले 3 रोल तयार आहेत। तयार करून घेतलेले हे रोल आपण स्टीम किंवा फ्राय करून घेऊया। येथे मी कढईमध्ये 1 पळी तेल घालून घेतलेलं आहे। आता त्यामध्ये तयार करून घेतलेले रोल ठेवून देऊ। तिन्ही पण रोल ठेवून देऊया आणि गॅसची फ्लेम मी इथं कमी केलेली आहे। आता यावर आपण झाकण ठेवून देऊ। आळूच्या वड्या फ्राय होईपर्यंत भाजीसाठी लागणारा मसाला तयार करून घेऊ। येथे मी तवा गरम करण्यासाठी ठेवलेला आहे। तवा गरम झाला आहे। आता यामध्ये थोडं तेल घालून घेऊ। अर्धा वाटी खोबरं मी इथं स्लाइस करून घेतलं आहे। आता खोबरं घालून घेऊया। हे छान 2 मिनिट भाजून घेऊ।
खोबरं छान भाजून घेतलं आहे। आता यामध्ये 7-8 लसणाच्या पाकळ्या घालून घेऊया आणि आलं घालून घेऊ। हे पण छान परतून घेऊ। अद्रक, लसूण आणि खोबरं हे छान परतून झालं आहे। आता याला डिशमध्ये काढून घेऊया। खोबरं, अद्रक आणि लसूण हे थंड झालं आहे। आता हे मिक्सर जारमध्ये घालून घेतलं आहे आणि कोथिंबीर पण घालून घेतली आहे। आता याची फाईन पेस्ट तयार करून घेऊया। 5 मिनिटं झालेली आहेत। आता आळूच्या वडीला आपण दुसऱ्या साईडनं पलटून घेऊया आणि दुसऱ्या साईडनं पण आपल्याला 5-6 मिनिटं याला फ्राय करून घ्यायचं आहे। यामध्ये आपण अजून 1 चमचा तेल घालून घेऊ। मधला रोल पलटण्यासाठी येथे मी 1 रोल काढून घेतला आहे। आता मधला रोल पण पलटून घेतला आहे। बघू शकता छान फ्राय झाला आहे। आता यामध्ये तिसरा रोल ठेवून देऊया आणि अजून 5-6 मिनिटं याला फ्राय करून घेऊ। यामध्ये मी अजून 1 पळी तेल घालून घेतलं आहे। आता यावर झाकण ठेवून देऊया। 5-7 मिनिटं झालेली आहेत। आता आपण दुसऱ्या साईडनं पण रोल फ्राय झाला का चेक करूया। बघू शकता 5-7 मिनिटानंतर दुसऱ्या साईडनं पण रोल छान दोन्ही बाजूने छान फ्राय झालेले आहेत। आता आपण गॅस बंद करून घेऊ आणि थंड झाल्यावर याच्या वड्या कट करून घेऊया। 10-15 मिनिटानंतर पाहू शकता रोल थंड झालेले आहेत। आता हे सर्व रोल मी कट करून घेत आहे। बघू शकता येथे मी सर्व रोल कट करून घेतले आहेत। वड्या पण छान फ्राय झालेल्या आहेत। अद्रक, लसूण, कोथिंबीर आणि खोबरं हे थोडं पाणी घालून याची फाईन पेस्ट तयार करून घेतली आहे। आता भाजीला फोडणी देऊन घेऊ। येथे मी 2 पळी तेल घालून घेत आहे। तुम्ही तुमच्या आवडीनुसार इथे कमी जास्त तेल घालू शकता। तेल गरम झालं की यामध्ये मी मीडियम साईजचे 2 टोमॅटो कट करून घेतले आहे। आता टोमॅटो घालून घेऊ। टोमॅटो छान 2 मिनिट परतून घेऊया। टोमॅटो छान परतून झाला आहे। आता यामध्ये पावडर मसाले घालून घेऊ। थोडी हळद घालून घेऊ। 2 चमचे गरम मसाला, 1 चमचा लाल मिरची पावडर, 1 चमचा धने पावडर। आता हे सर्व मसाले छान परतून घेऊया। मसाले छान परतून झाला की यामध्ये आता वाटून घेतलेल्या मसाल्याची पेस्ट घालून घेऊ। हे पण कमी गॅस फ्लेमवर 1-2 मिनिट छान परतून घेऊ। कमी गॅस फ्लेमवर 2-3 मिनिट मसाला छान परतून घेतला आहे। आता यामध्ये आपण पाणी घालून घेऊ। येथे मी गरम पाणी करून घेतलं आहे। पाणी घालून घेऊया। मिक्सर जारमध्ये पण मी इथे अर्धा ग्लास पाणी घालून घेत आहे। मिक्सर जारमधलं पण पाणी यामध्ये घालून घेऊ। येथे सर्व मिळून मी इथे 2 ग्लास पाणी घालून घेतलं आहे। चवीनुसार मीठ घालून घेऊ आणि उकळी आल्यानंतर यामध्ये आळूच्या वड्या घालून घेऊया। बघू शकता 5 मिनिटं झालेली आहेत। रस्सा छान उकळलेला आहे। आता यामध्ये आपण आळूच्या वड्या घालून घेऊया। वड्या घालून घेतल्या आहेत। आता कमी गॅस फ्लेमवर भाजी उकळून घेऊया। 4-5 मिनिटं झाली आहेत। पाहू शकता आपली आळूच्या पानाची भाजी तयार आहे। आता गॅस बंद करून घेऊ। गॅस बंद केल्यानंतर यावर मी झाकण ठेवून 5 मिनिटं भाजी ठेवली होती। पाहू शकता भाजीला छान तरी आलेली आहे। आता सर्व करून घेऊया।
बघू शकता आळूच्या वड्याची रस्सा भाजी खूप छान झाली आहे, चवीला अप्रतिम झाली आहे। तुम्ही एकदा नक्की ट्राय करा। आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा। आवडल्यास लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका। पुन्हा भेटूया अशाच छानशा रेसिपी सोबत।